हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 11वा अध्याय. विश्वरूप दर्शन योग. विश्वरूप नावातच सगळं काही दडलं आहे. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 11वा अध्याय विश्वरूप दर्शन योग. विश्वरूप. पण आपण रोजप्रमाणे श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्या सेवेमुळे आपल्याला हा 38वा जी बॅच आहे ती सुद्धा उत्तम पद्धतीने कुठल्याही अडथळ्याशिवाय सुरू आहे, तर त्यांनाही साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. तर अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं, तर मला सांगणार का पटकन कोणी कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे बोला. कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बोला. काल आपण विभूती योगाचा अभ्यास केला, म्हणजे बघितलं ऐश्वर्य विभूती म्हणजे ऐश्वर्य. आणि गीतेच्या 4 चतुश्लोकी गीतेचा आपण सारांश त्याच्यामध्ये बघितला. अनादि अनंत असे हे 4 श्लोकांमधून आपल्याला संपूर्ण गीतेचं ज्ञान होतं. बरोबर. आणि नारद मुनींची एक गोष्ट, अजून 1-2 काय जे गोष्टी पण तुम्ही सांगितल्या. विश्वास, प्रेम भाव असावा, निस्सीम प्रेम असावं,
म्हणजे श्रीकृष्णाचं सर्वोच्च पद अर्जुनाने मान्य केलं त्याच्यामध्ये. बरोबर. हम्म. मी एवढंच सांगू हो. शकते. खूप छान, खूप छान. तुम्ही सगळ्या अध्यायाचं उत्तम वर्णन केलेलं आहे. आणि आता मला सांगा, माताजींनी तर सांगितलं, पण आपण कालचा विभूती योग होता. माताजींनी आता सांगितलं विभूती म्हणजे ऐश्वर्य. मग भगवंतांनी त्यांच्या प्रमुख अभिव्यक्ती काल दाखवल्या होत्या. तर त्याची नावं आठवतायत का कोणाला? हरे कृष्णा. सुनंदा माताजी, तुम्हाला बोलायचंय? हरे कृष्ण. काल मी नव्हती ना, त्यामुळे मला अच्छा. ओके, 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 ओके. नाही, मला वाटलं तुम्ही अनम्यूट केलं म्हणून. नाही. ओके, ओके. हरकत नाही. हरे कृष्णा. आठवतंय कोणाला प्रमुख अभिव्यक्तींची आपण काल नावं वाचली? त्याच्यामध्ये एक तरी नाव मी आठवण करून देऊ? त्याच्यामध्ये आपण पाहिलं उच्छ्रैव, म्हणजे हे घोड्याचं नाव होतं. त्याच्यानंतर अजून इथे पक्ष्यांमध्ये गरुड, प्राण्यांमध्ये सिंह. बरोबर. हो, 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 हो. त्याच्यानंतर नारद मुनी, योगी जनांमध्ये नारद मुनी. खूप छान. माताजींनी चॅट बॉक्समध्ये उत्तरं दिलेली आहेत. अ, प्रेरणा माताजींनी. हरे कृष्णा माताजी. खूप छान, छान उत्तरं दिली, की अं, ऐरावत, हत्ती ते पण होतं ना? हत्तीमध्ये ऐरावत. हो, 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 हो. खूप हां, हत्तींमध्ये हो, हो. हत्तींमध्ये ऐरावत होतं. हं, हं. हं. खूप छान. हो. तर म्हणजे आठवतंय तुम्हाला, असं काही हे नाही, की मी जस्ट आपलं वटवृक्ष, हो, कपिला हो. गाय होती. हां, कपिला हां. गाय होती. हो, हो. पांडवांमध्ये अर्जुन होतं. हां आणि अ, अ, कुबेर कुबेर होते. हो, यक्षांमध्ये कुबेर. हो, हो. अगदी. हां हं, हं. आणि रुद्रांमध्ये दे महादेव आणि म्हणजे हां, भगवान ते शिवशंकर. च चंद्र होते, सामदेव होते. असं ते होतं. ओके, ओके. खूप छान, खूप छान. चला आता आपण पुढे जाऊया. म्हणजे कालचा अध्याय काय होता आपला, की विभूती योग. भगवंताचं हां. जे अनेक विभूती आहेत, जे ऐश्वर्य आहेत, तर त्यांचं कुठेतरी काल भगवंतांनी त्याचं वर्णन सांगितलं, विस्तारितपणे सांगितलं. आणि दुसरीकडे आपल्याला एक चतुश्लोकी भगवद्गीता असते सुद्धा उल्लेख कालच्या अध्यायामध्ये होता. म्हणजे 4 श्लोक आहेत 10.8, 10.9, 10.10 आणि 10.11. ह्या 4 श्लोकांमध्ये आपल्याला संपूर्ण भगवद्गीतेचा सारांश, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं, की जर 10.8 मध्ये आपला आणि भगवंताचा काय संबंध आहे. 10.10 आणि 10.9 आणि 10 मध्ये आपल्याला, की आपण मग आपल्याला जो मनुष्य जन्म मिळालेला आहे, त्याचा अभ्युदय काय आहे? आपल्याला काय करायचं आहे? तर आपला जो स्थायी भाव आहे, आपल्या आत्म्याचा जो स्थायी भाव आहे, भगवंताची सेवा करणं, भगवंताची आराधना करणं हा आहे. आणि म्हणून आपण म्हणून नवविधा भक्तीचे प्रकारही पाहिले. आणि मग प्रेमाने, जसं आता माताजींनी सांगितलं, की निस्सीम प्रेम पाहिजे, विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे. भावभक्तीने आपण भगवंताची भक्ती केली, तर निश्चितच आपल्याला आणि मग आणि मग 10.11 मध्ये काय सांगतात, की आपलं संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग प्रयोजन म्हणजे काय, की आपल्याला काय कुठवर पोहोचायचं आहे? आपण भगवत धामापासून दुरावलेलो आहोत. खूप दूर आलेलो आहोत. आणि रस्ताच सापडत नाहीये, मार्गच मिळत नाही आहे. पण मग जेव्हा आपण भगवंताची भक्ती करतो आहोत, भगवंताला शरण जातो आहोत आणि प्रेमाने त्याला साद घालतो आहे, तर निश्चितच तो आपल्याला भगवत धामापर्यंत, म्हणजेच आपल्याला मोक्षधाम म्हणा, वैकुंठधाम म्हणा, तिथपर्यंत तो आपल्याला नेऊन पोहोचवतो. म्हणजे संबंध, अभ्युदय, प्रयोजन ह्या 4 श्लोकांमध्ये संपूर्ण भगवद्गीतेचा सारांश दडलेला आहे. आणि मग कुठेतरी विभूतींचा ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत, त्या कुठेतरी सांगितल्या. प्रभुपाद नेहमी म्हणतात, त्यांच्या प्रवचनांमध्ये असा उल्लेख असतो, की बऱ्याच वेळा असं होतं, की म्हणजे आपल्याला
की कधी कधी कितीही असं आपल्याला आपण डिस्टर्ब असतो किंवा म्हणजे आपल्याला असं अं, नाही म्हणजे मग आपण कधी कधी म्हणतो की नाही मी नामजप करू त्याच्याने आपल्याला समाधान वाटत नाही किंवा म्हणजे नाही आपल्याला असं समाधान वाटत आपण असं डिस्टर्ब असतो तेव्हा प्रभुपाद काय म्हणतात की तुम्ही काही करू नका की कशात लक्ष लागत नाहीये हरकत नाही नाही तुम्हाला श्रवण करण्यामध्ये स्मरण करण्यामध्ये नाही लक्ष लागत आहे मन खूप चलबिचल होत आहे असं वाटतंय तर तुम्ही सरळ एका देवळात जा भगवंताच्या देवळात जा आणि भगवंताची जी मूर्ती आहे ज्याला आपण अर्चविग्रह म्हणतो तर त्याच्यावर फक्त ध्यान लावून बसा किंवा त्याच्या फक्त डोळे उघडे ठेवून त्याच्याकडे बघत राहा 1 मिनिटं 2 मिनिटं 5 मिनिटं की तुम्ही आपोआप तुमचं जे मन सैरावैरा झालेलं आहे सैरभर झालेलं आहे अनेक विचार आहेत अनेक गोष्टी आहेत आपण या भौतिक जगात इतके गुरफटलेले असतो की आपण कितीही म्हटलं की याच्यातनं बाहेर पडायचं तरी ते शक्य होत नाही आणि म्हणून प्रभुपाद नेहमी म्हणतात किंवा त्यांच्या प्रवचनांमध्ये असतं की तुम्ही मंदिरात जा आणि फक्त भगवंताकडे बघत बसा की आपोआप त्या कारण की त्याची एवढे अनेक ऐश्वर्य आहेत एवढं हे आहे की त्या मूर्तीकडे जरी बघितलं त्या भगवंताकडे जरी बघितलं तरी आपलं मन शांत होतं आपल्याला शांत चित्ताने आपण घरी येतो आणि आता आपण पुढे बघूया की हेच आपण कालच्या अध्यायात शिकलो तर आजचं आपलं आहे विराट रूप दर्शन किंवा विश्वरूप दर्शन तर आम्हाला त्या नावामध्येच सर्व काही सामावलेलं आहे तर आपण जास्त काही हे न करता पुढे जाऊया हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण वृषाली माताजी नाहीये का? आहेत आहे ना, आहे. वृषाली माताजी वाचा श्लोक वाचा ना. अर्जुन उवाच मदनग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मग जो आपल्याला पहिल्या अध्यायात आपल्याला आपण पाहिलं होतं की नाही अर्जुनाच्या भोवती जसा भ्रम तयार झालेला आहे आणि मग त्या भ्रमामुळे काय झालं तो संभ्रम असा तयार झाल्यामुळे बुद्धी ही विचार करेनाशी झाली आणि मग त्यांनी त्यांचा मुकुट बाजूला ठेवला शस्त्र बाजूला ठेवलं डोळ्यामध्ये आसव आहेत आणि असा आपला पहिला अध्याय होता की नाही मग त्याच्यानंतर मग अर्जुन भगवंत त्यांना जसं आपण कसं एखाद्या लहान बाळाला कसं आपण रस्ता चुकला असेल आणि बोट धरून बाजूला काढतो बाहेर काढतो तसं दुसऱ्या अध्यायापासून जे बोट धरलेलं आहे भगवंतांनी ते बाहेर काढत काढत कुठेतरी आता 11व्या अध्यायात अर्जुन सांगता आहेत की माझा मोह नष्ट झाला मोह म्हणजे माझा भ्रम जो आहे तो कुठेतरी नष्ट झाला पण तो संपूर्ण नष्ट नाही झाला आहे कारण की अजून प्रश्न आहेत अजून सगळं आहे पण तो कुठेतरी सुरुवात झाली आहे किंवा नष्ट ते कबूल करता आहेत की नाही हे ऐकल्यानंतर जे तत्वज्ञान भगवंतांनी आता सांगितलं जे ज्ञान जे आहे ते सांगितल्यानंतर कुठेतरी ते म्हणत आहेत की माझा मोह नष्ट झाला आणि मग पुढे म्हणता एवढंच थांबत नाही आहे तर मग पुढे म्हणता आहेत हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी पूर्ण वाचा ना. हो हरे कृष्ण. हे कमलनयना जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. 11.3 हे पुरुषोत्तम हे परमेश्वर तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. 11.4 हे प्रभू मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण मग एकीकडे म्हणतात मोह नष्ट झाला आहे पण दुसरीकडे मग त्या भगवंताबद्दल अजून जाणून घेण्याची इच्छा आहे ते तत्वज्ञान अजून जाणून घेण्याची इच्छा आहे म्हणून म्हणतात आणि मग म्हणून पुढे म्हणता आहेत की आणि मग काय भगवंतांना पुरुषोत्तम भगवान कालच मानलेला आहे आणि त्यामुळे अजून वेगवेगळी जे इतका आनंद झाला आहे इतका
जे भगवंत एक एक सांगताहेत, एक एक ज्ञान ग्रहण करण्याची एवढी इच्छा झालेली, तयार मनामध्ये झालेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विशेषणांनी भगवंतांना ते हाक मारत आहेत. आज ते कमलनयन असं म्हणत आहेत, की त्यांचे डोळे कमळासारखे आहेत, असे पुरुषोत्तम भगवान. आणि मग त्यांना म्हणत आहेत, की आता तुम्ही मला सांगितलं, की उत्पत्ती ह्या सर्व सृष्टीची उत्पत्ती तुमच्यापासून झालेली आहे किंवा लय जो होणार आहे तो सुद्धा तुमच्या इच्छेनेच होणार आहे. की मला अशा म्हणजे तुमच्या संपूर्ण ऐश्वर्याची मला कुठेतरी अ, अं, जाणीव झाली आहे किंवा त्याची जाणीव तुम्ही मला करून दिलेली आहे. तर मला अजून एकच इच्छा आहे, म्हणजे इच्छा संपतच नाही. भक्त आहे ना. आणि मग ते म्हणतात, की मला तुम्ही जे काल सांगितलं ते मी फक्त कानांनी ऐकलं. मग मी ते डोळ्यांनी पाहू शकतो का? तुम्ही म्हणता आहात मी चराचरामध्ये सामावलेलं आहे. मग मी ते बघू शकेल का? की तुम्ही तुमचं विश्वरूप तुम्ही मला दाखवू शकाल का? की तुम्ही या तिन्ही लोकांमध्ये कसे सामावलेले आहात? तुमचं हे रूप कसं सामावलेलं आहे? आणि मग त्यावर भगवंत उत्तर देतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. 11.7 अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकतो. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. 11.8 परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाही, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग तो लाडक्या भक्ताची मागणी आहे आणि भगवंत नाही कसं म्हणेल, हो की नाही? भगवंत फक्त तू मागत जा. ते म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे. तशा पद्धतीने अर्जुन एक एक त्यांच्या इच्छा व्यक्त करत आहेत आणि भगवंत घे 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 असं म्हणत ते म्हणत आहेत, की माझी जी सहस्रावधी रूप जे आहे, जे अलौकिक असं रूप आहे ते मी तुला दाखवतो आहे. पण आणि हे नुसतं असं एवढं सांगत नाही आहे, तर हे जे विश्वरूप जे आहे ह्या आधी कोणीही पाहिलेलं नाही आहे किंवा भविष्यात सुद्धा कोणी बघेल याचं माहित नाही. पण तुला आज मी दाखवतो आहे आणि मग हे विश्वरूप आहे. त्याच्यामुळे याच्यात सगळंच दडलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये तुला भूतकाळही दिसेल, तुला वर्तमान काळही दिसेल, तुला भविष्य काळही दिसेल, तुला तिन्ही लोक दिसतील जे आपण सगळ्या प्रकृती दिसतील, सर्व सर्व काही दिसेल. पण मग हे सगळं जेव्हा एकटवून येईल तेव्हा काय होईल, की तुझ्या सामान्य नेत्रांना ते तू अ, झेपू शकणार नाही किंवा तू पाहू शकणार नाही. आणि म्हणून त्यासाठी तुला दिव्य नेत्रांचीच गरज आहे. नाहीतर तुझ्या समोर फक्त आणि फक्त असा लख्ख प्रकाश असेल आणि त्याच्यातनं तू काही बघू शकणार नाही. आणि म्हणून भगवंत त्यांना दिव्य नेत्र प्रदान करतात. ते विश्वरूप प्रकट करण्यासाठी, बघण्यासाठी जे संजय यांना सुद्धा व्यास मुनींनी दिलेले आहेत. तसेच दिव्य नेत्र आता अर्जुनाला सुद्धा भगवंतांनी प्रदान केले आहे. आणि हे सगळं संवाद एकीकडे सुरू आहे. आणि पुन्हा तेच की जसं संजय यांचं काय म्हणतात, की त्यांचं पुण्य इतकं फळाला आलेलं आहे, की याची देही याची डोळा ते हे सर्व दिव्य ज्ञान भगवंताच्याच मुखातून ऐकता आहेत, बघता आहेत. आणि मग ते धृतराष्ट्रांच्या दालनात बसलेले आहेत आणि ते म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखवले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा आवाज खूप लहान येतोय का? नाही माताजी, त्यांचं काहीतरी इंटरनेट ओके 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 ठीक आहे ठीक आहे. हा, मग आता इथे संजय सांगता आहेत, की हे सांगून म्हणजे भगवंतांनी सांगितलं, दिव्य नेत्र प्रदान केले आणि भगवंत आता आपलं विश्वरूप जे आहे ते प्रकट करायला सुरुवात करत आहेत. आणि मग त्या विश्वरूपामध्ये काय आहे ते आपण बघूया. हे जे 11वा जो अध्याय आहे ना, हा अध्याय ना याच्यामध्ये भगवंतांचं विश्वरूप आहे. विश्वरूप म्हणजे एक एक अध्यायामध्ये एक एक गोष्टी म्हणजे त्या विश्वरूपात काय काय दडलं आहे हे सांगितलेलं आहे. तर ह्या साधारण त्या श्लोकांच्या अर्थाच्या स्लाइड्स असतात.
तर माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाने एक एक ही स्लाइड वाचावी प्रत्येकाने, की म्हणजे कसं ती एक विश्वरूपाची अनुभूती आपल्याला वाचूनच जास्त मिळू शकते. कारण की हा अध्याय वाचून सुद्धा समजतो. हा खूप छान अध्याय आहे. म्हणजे माझा सगळ्यात आवडता अध्याय आहे. तर कोणाकोणाला वाचायची इच्छा आहे त्यांनी हँड रेज करून ठेवा. मग माताजी एकेकाला चान्स देतील. तर आता पहिलं कोण वाचेल? हां, रोहिणी माताजी. हो, हो. हो, हो. हो, हो. अगदी. हरे कृष्ण माताजी. हां. अर्जुनाने या अगदी. विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अदृश्य दृश्य पाहिली. अद्भुत हे दृश्य. रूप वाचा. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11-12 आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्णा. खूप छान हरे माताजी. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता इथे भगवंताने आपलं विराट रूप किंवा विश्वरूप जे आहे ते प्रस्थापित केले आहे किंवा प्रकट केलेलं आहे. तर एकीकडे भगवंत आणि अर्जुन त्यांच्या रथावर बसलेले आहेत आणि मागच्या साईडला भगवंतांनी आपलं असं विश्वरूप प्रकट करायला सुरुवात केलेली आहे. तर हे अचिंत्य भेदाभेद तत्व त्याचं अजून हे एक उदाहरण आहे. आपण अचिंत्य भेदाभेद काय आहे म्हणजे तर ही सृष्टी कशी तयार झाली, भगवंताचा विस्तार कसा झाला हे आपण 9व्या अध्यायात पाहिलं होतं. त्याचा अर्थ आपण पाहिला होता आणि मग म्हणून ते प्रत्येकाचे गुणधर्म कसे वेगळे आहेत, की तशा पद्धतीने आता हे आपण इथे ते रूप जे आहे ते भगवंत दाखवत आहे. अचिंत्य भेदाभेद तत्व काय आहे हे इथे दाखवत आहेत, की रथावर भगवंत बसलेले आहेत, रथावर अर्जुनही आहेत आणि पण भगवंताच्या मागच्या साईडला सगळीकडे संपूर्ण सर्वत्र भगवंताचं विश्वरूप जे आहे ते प्रकट झालेलं आहे. आणि मग त्या विश्वरूपामध्ये आहा काय दिसतं आहे. तर इथे संजय सांगत आहेत, की म्हणजे त्याचा आपण अंदाज सुद्धा लावू शकत नाही. पण जर एका वेळी हजारो सूर्यांचा उदय झाला, एका सूर्याकडे आपण 1 सेकंद बघू शकत नाही. एवढा तो त्याचा प्रखर आणि असा लख्ख प्रकाश असतो. तर जेव्हा हजारो सूर्यांचा उगम होईल, हजारो सूर्य उगवतील आणि तेव्हा जो काही प्रकाश पडेल किंवा तो जो लख्खपणा असेल, तो जो स्वच्छ सुंदर असा प्रखर प्रकाश, ते जे तेज असेल, तर कदाचित ते ह्या आता जो कुरुक्षेत्रावर पडलेलं जे तेज आहे त्याची बरोबरी करू शकेल, असं कुठेतरी संजय सांगत आहेत. आणि मग ह्या रूपामध्ये विश्वरूपामध्ये अ, अनेक मुख आहेत म्हणजे विश्वरूप आहे ना त्यामुळे सर्व त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. त्यामुळे असंख्य मुख, सहस्रावधी मुख, मग जेवढे मुख आहेत तेवढेच त्यांचे नेत्र असतील. मग तेवढेच त्यांचे आणि मग प्रत्येक मुखाला, प्रत्येक याला तेवढेच अलंकार परिधान केलेले आहेत. जेवढे मुख आहेत, जेवढे त्यांनी हे धारण केलेलं आहे. मग त्यांचे 2 हात, प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे शस्त्र, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये विविध असे अलौकिक असे अलंकार की जे आपण कधी पाहिले असणार नाही, कधी पाहिले नाही आहेत असे विविध असे दिव्य अलंकार, दिव्य शस्त्र, वेगवेगळी शस्त्र जी कधी आपण पाहिली नसतील, कधी अनुभवली नसतील आणि त्याच्यानंतर त्या परिसरामध्ये एक सुंदर असा दिव्य असा सुगंध, परिमळ म्हणजे सुगंध, की सुगंधी द्रव्य लावल्यावर किंवा चंदन लावल्यावर कसा एक असा सुंदर असा सुगंध येतो, तशा पद्धतीने ह्या सर्वांच्या शरीरावर एक कुठलातरी लेप लावलेला आहे आणि त्याचा सुगंध दरवळतो आहे. असं कुठेतरी त्या विश्वरूपामध्ये जाणवत होतं आणि त्या विश्वरूपामधली ही विविध रूप समोर येत होती. एक भगवंत प्रकट करता आहेत आणि अर्जुन हे एक भक्त आहेत. आणि मग आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता कोण वाचता आहे पुढे? मगाशी कोणी मी वाचते, रोहिणी. हरे कृष्ण माताजी. ओके. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. रोहिणी माताजी तुम्ही आता मगाशी वाचलं होतं ना?
नाही मी वाचलं अजून. ओके ओके बरं वाचा वाचा सॉरी. तू वाचलं होतं मॅडम नाही. निर्मला. हरे कृष्ण माताजी, हो तुम्ही वाचा. तुम्ही माझं नाव घेतलं पण वाचलं दुसरं कोणीतरी. बरं बरं हरकत नाही. ओके वाचा. हा. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूप दिसत नाही, एक मिनिट. विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. मग ते विश्वरूप जे आहे की जे सर्वत्र पसरलेलं आहे आणि ते सर्वत्र पसरलेलं असल्यामुळे तर इथे ते संपूर्ण ग्रहांमध्ये विभागलं म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये विभागलेलं आहे. म्हणजे भगवंताचं जे मुख वगैरे जे असेल किंवा आता तो वरचा जो भाग आहे बाहू भगवंताचं मुख वगैरे, तर हे जे अप्पर प्लॅनेट्स आहेत तर त्याच्यामध्ये ते सामावलेलं आहे. त्याच्यानंतर जो आपला पृथ्वीचा भाग आहे किंवा काय, तर तो साधारण भगवंताच्या उदर वगैरे आहे तर त्याच्यामध्ये सामावलेला आहे. आणि त्यांचे पाय वगैरे जे आहेत ते आपले पाताळ वगैरे म्हणजे लोअर प्लॅनेट्स आहेत तर त्याच्यामध्ये तो सामावलेला आहे. असा तो संपूर्ण तिन्ही लोकांमध्ये तो पसरलेला आहे, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरलेला आहे. असा एवढं हे अवाढ्य असं बलाढ्य असं रूप होतं. आणि मग पुढे म्हणत आहेत, आता कोण वाचता आहे? हरे कृष्ण. मी वाचू. हा वाचा. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावरती रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास आरंभ केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग हे सगळं बघून की जो भगवंत हे फक्त आतापर्यंत त्यांनी इच्छा प्रकट केली होती, पण जेव्हा इच्छा पूर्ण झाली तेव्हा अंगावर रोमांच उभं राहिलं. ही एक आध्यात्मिक अनुभूती आहे. म्हणजे आध्यात्मिक अनुभूती जेव्हा आपल्याला एखादा अनुभव येतो किंवा एखादी अनुभूती येते तेव्हा म्हणजे ही लक्षणं आहेत. असं प्रभुपाद सांगतात की आपल्या अंगावर काटा येणं किंवा आपल्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू वाहणं, तर ही एक आध्यात्मिक अनुभूती असण्याची. आपण निशब्द होतो, आपण काही बोलू शकत नाही. एकदम असं आश्चर्याने आपण असं बघत राहतो आणि म्हणजे असं हे जे आहे हे सगळे आध्यात्मिक अनुभूती आले की आपले ही लक्षणं आहेत. तसं त्यातलंच आता ही एक आध्यात्मिक अनुभूती अर्जुन अनुभवत आहेत आणि मग त्यांच्या अंगावर काटा आलेला आहे, रोमांच उभे राहिलेले आहेत आणि आपसुकच त्यांचे हात जोडले गेले आहेत आणि ते भगवंताची प्रार्थना करायला कुठेतरी सुरुवात केलेली आहे. की हे सगळं बघून की त्यांना काही सुचत नाही आहे आणि इतकं एकीकडे आपण म्हणतो आनंददायी धक्का असं वगैरे म्हणतो की नाही, की आनंद झाला आहे आणि काय बोलू समजत नाही आहे. तर ते भगवंताची प्रार्थना करत आहेत आणि मग त्या प्रार्थनेत काय म्हणत आहेत बघूया. हरे कृष्ण. आता कोण वाचताय? मी. हा वाचा. अर्जुन म्हणाला, हे भगवाना, हे कृष्णा, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवान शंकर. माताजी तुमचा आवाज गेला. शंकर, सर्व ऋषी तुमच्या देहामध्ये पाहतो. हे विश्वरूपा, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 8व्या अध्यायामध्ये अर्जुनाचे 5 प्रश्न होते की अधिदैव काय आहे, बरोबर. आणि मग भगवंतांनी सांगितलं की अधिदैव म्हणजे त्या सर्व देवतांचा विस्तार माझ्यापासून झालेला आहे. जे सर्व देवता ज्याच्यामध्ये सामावलेले आहेत असं माझं जे वैश्विक रूप जे आहे, म्हणजे भगवंताचं जे विराट स्वरूप जे आहे म्हणजेच अधिदैव, हे आपण 8व्या अध्यायामध्येच पाहिलं होतं.
आणि त्याची प्रचिती आज कुठेतरी आहे आजच्या अध्यायामध्ये. आता इथे अर्जुन सांगत आहेत की तुमच्या शरीरामध्ये सर्व देवदेवता प्रस्थापित आहेत आणि मग अगदी ब्रह्मदेवांपासून कमलासनावर बसलेले ब्रह्मदेव असतील किंवा भगवंताचा जो गुणावतार आहे भगवान शिवशंकर, तर तेही त्याच्यामध्ये आहेत. अनेक ऋषी मुनी आहेत, अलौकिक असे सर्प आहेत, की अनेक अनेक सर्व देवदेवता त्याच्या भगवंतामध्ये तुमच्या ह्या देहामध्ये आहेत. आणि जेवढी रूप आहेत भगवंताची, जेवढी रूप आहेत तर तेवढे असंख्य रूप, मग असंख्य रूपांचे असंख्य बाहू आणि त्या असंख्य बाहूंमध्ये त्यांचे जे काही, जसं मगाशी पुन्हा सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्या हातामध्ये वेगवेगळी दिव्य अशी शस्त्र आहेत. आणि त्यामुळे हे इतकं पसरलेलं आहे की की बाबा हे रूप इथून सुरू झालं आहे का, इथे याचा मध्य आहे, इथे संपत आहे, नाही. त्या रूपाला ना आदी आहे, ना मध्य आहे, ना अंत्य आहे. सर्वत्र यत्र तत्र सर्वत्र फक्त भगवंताचं रूप पसरलेलं आहे. जे विराट वैश्विक रूप जे आहे ते प्रस्थापित झालेलं आहे. आणि त्याचं तेजाची जर आपण मगाशी जशी वर्णन केलं की त्याचं तेज इतकं आहे की ते साध्या डोळ्यांनी पाहणं तर कठीण आहेच, पण त्याला सूर्य किंवा अग्नी याच्यापेक्षाही जास्त असं त्याची उपमा दिलेली आहे. आणि परत परत भगवंत अर्जुन म्हणत आहेत की सगळ्यांचे मुकुट खूप शोभून दिसत आहेत, सगळेजण वेगवेगळ्या दिव्य आयुधांनी परिधान केलेले खूप छान वाटत आहेत, बघायला सुद्धा खूप सुंदर वाटत आहे. पुन्हा पुन्हा काय बोलू आणि काय नाही असं झालेलं आहे. आणि दुसरीकडे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. जी आता पण वाचतंय? हरे कृष्ण. मी वाचू माता. हो, वाचा वाचा. तुम्ही 11.18 तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात, हे माझे मत आहे. तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 11.20 तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. 11.21 सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण, सिद्धगण स्वस्ती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. 11.22 रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विनी कुमार, इथं मरुदगण, पितृगण, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप छान. मग अर्जुनाला काय बोलू आणि काय नाही असं झालेलं आहे. आणि प्रशंसावर प्रशंसा करताहेत, प्रार्थनावर प्रार्थना करताहेत आणि पुन्हा म्हणत आहेत की तुम्हीच शाश्वत असे आहात, तुम्ही पुरुषोत्तम भगवान आहात. आणि जो विश्वास जो आहे, विश्वास, दृढ विश्वास, तो ठाम विश्वास, दृढ विश्वास, म्हणजे त्या विश्वासाच्या एक एक पायऱ्यावर चढतच जात आहेत अर्जुन, चढतच जात आहेत. आणि मग पुन्हा एकदा ते म्हणत आहेत की माझं असं ठाम मत आहे, म्हणजे आपण म्हणतो ना आता शिक्कामोर्तब केला, असं की पुन्हा एकदा भगवंता सांगताय आता माझं असं ठाम मत झालेलं आहे. कालच्या अध्यायामध्ये म्हणाले की मी तुम्हाला आता पुरुषोत्तम भगवान म्हणून तुम्हाला मी मानलेलं आहे. आज म्हणता माझं असं ठाम मत आहे, म्हणजे त्यांनी आज शिक्कामोर्तब केला. आणि म्हणजे किती बोलू आणि किती नाही असं झालेलं, इतका आनंद झालेला आहे. आणि मग परत म्हणतायत की तुमचा महिमा अगाध आहे, तुम्ही आधी नाही अनादी अनंत असे आहात, असं म्हणता आहेत की तुमच्या ह्या विश्वरूप आहे, त्यामुळे असंख्य रूप आहेत, असंख्य बाहू आहेत.
आणि त्यांच्या डोळ्यांची उपमा ही चंद्र सूर्यासारखी केलेली आहे. तेवढेच तेजस्वी, प्रखर, पण तेवढेच मनाला आल्हाददायक देणारे शीतल असे आहेत. आणि तुमचा म्हणजे भगवंताला आपल्या ह्या संपूर्ण विश्वाला तेज जे मिळतं आहे किंवा हे तर तुमच्यामधला जो अग्नी जो आहे, तुमच्या मुखातून पडणारा जो अग्नी जो आहे, तर तोच संपूर्ण विश्वाला ऊर्जा देतो आहे की काय असं कुठेतरी म्हणतं आहे. परत सर्व दिशा, 10 दिशा त्याच्यामध्ये सामावलेल्या आहेत. त्याच्यानंतर संपूर्ण देवतागण, संपूर्ण महर्षीगण त्याच्यामध्ये सामावलेले आहेत. आणि हे रूप जसं इथे अर्जुन बघता आहेत, जसं संजय बघता आहेत, तसेच की देवतांना सुद्धा परम आश्चर्य वाटलं, की अचानक काय झालं? भगवंतांनी त्यांचं रूप, विश्वरूप कसं प्रकट केलं, जे कधीच कोणी पाहिलेलं नाही आहे. जे तपोलोकामधले जे ऋषीमुनी होते, जे तपश्चर्या करत होते, की त्यांनाही भगवंताचं हे रूप बघून ते नमस्कार करत आहेत, प्रार्थना करू लागले आहेत, की अचानक काय झालं, की भगवंतने विश्वरूप प्रकट करावं लागलं. आणि सगळे त्या रूपाकडे बघून थक्क झालेले आहेत, आनंद झालेला आहे, प्रार्थना करू लागलेले आहेत. आणि मग पुन्हा अर्जुन म्हणत आहेत, की आपण जे म्हणतो की नाही रुद्रगण, मग रुद्रगण आपल्याला माहिती आहेत, की 11 रुद्र आहेत, 12 आदित्यगण आहेत. त्याच्यानंतर 8 वसू आहेत, 2 अश्विनी कुमार आहेत. आणि म्हणजे असे जे सगळे जे देवता आहेत, असे जे विविध देवता ज्या आहेत, ज्या प्रतिदेवता आहेत, ह्या सगळ्या भगवंतामध्ये स्थित आहेत आणि त्या तशाच भगवंताच्या त्या रूपाकडे बघत आहेत, की नेमकं काय सुरू आहे, की ह्यांनी हे प्रकट का केलेलं आहे. आणि प्रत्येक जण भगवंताची प्रार्थना करू लागलेला आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. आता कोण वाचतंय? हा, वाचा. माताजी थोडा तुमचा माईक जवळ घ्या. हा. हे महाप्रभू देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुख, भुज, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची आवासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, की जे रूप जेवढं मनमोहक सुंदर आहे, भगवंत सर्वत्र यत्र तत्र सर्वत्र आहेत की नाही, मग त्यांचं जेवढं मोहक रूप आहे, मनमोहक असं सुंदर असं छान मनाला आनंद देणारं आल्हाददायक असं रूप आहे, तसंच त्यांचं महाकाय रूप देखील आहे. सर्व रस त्यांच्यामध्ये समावलेले आहेत. त्यामुळे बिभत्स रस, भयरस तर असणारच, हो की नाही? तो या रूपामध्ये त्याचं प्रकटीकरण होणारच. आणि म्हणून ते जे अकराळ विक्राळ रूप आहे, की जे असं महाबलाढ्य असं, की जे बघून भय वाटेल, तर असं सुद्धा रूप त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. आणि भगवंताचं हे रूप बघून, म्हणजे भगवंताचं मनमोहक रूप सगळ्यांना माहिती आहे. भगवंत म्हटला, की तो आनंद देणारा, आल्हाददायक, सच्चिदानंद स्वरूप हेच आपल्या डोळ्यासमोर येतं, हीच मूर्ती डोळ्यासमोर येते. आणि आतापर्यंत तेच एक सर्वत्र पसरलेलं आहेत ना, त्यामुळे एक रूपाचं दर्शन घेत आहेत. तसंच अर्जुनांनी आतापर्यंत सच्चिदानंद रूप सगळ्या देवदेवता त्याच्यामध्ये प्रस्थापित पाहिल्या. पण आता जी रूप बघता आहेत ती अशी अकराळ विक्राळ अशी आहेत. आणि भयावह असं रूप आहे आणि ते बघून कुठेतरी व्यथित झालेलं आहे. त्यामुळे एकाच रूपामध्ये हे सुद्धा रूप, मनमोहक रूप सुद्धा आहेत आणि एकाच रूपामध्ये अशी आव असलेली भयानक रूप सुद्धा आहेत, की जे इतके बलाढ्य आहेत, इतके भयंकर असे आहेत. आणि त्यामुळे कुठेतरी मन असं व्यथित झालं आहे, की समजत नाहीये नेमकं, की मनाचं संतुलन कुठेतरी बिघडल्यासारखं झालंय, की म्हणजे हे रूप खरं आहे का हे रूप खरं आहे, इथे बघू का इथे बघू, ह्या रूपाकडे बघत राहू आणि नमस्कार करत राहू का ह्या रूपाकडे बघून अगदी भीती वाटते आहे, नेमकं काय होतं आहे, अशी अर्जुनाची अवस्था झालेली आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्णा माताजी. आता कोण वाचता आहे? आता कोणी हँड रेस केला आहे? आता कोणाचा नंबर आहे?
हम्म. हा वाचा. आता बरेच जणांची नाव हे आहे. हा आता स्वपक्षीय वाचा वाचा. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहे. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चोराडा झाल्याचे मला दिसत आहे. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याप्रमाणेच हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक क्षणाला अनेक लोकांचे, असंख्य लोकांचा जन्म होत असतो आणि असंख्य लोकांचा मृत्यू होत असतो. मग भगवंताचं हे विराट रूप आहे ना, त्यामुळे आपली ही जी प्रकृती जी आहे सृजन म्हणजे पण अनेक जीव भगवंतामधून बाहेर पडत आहेत आणि अनेक जीव एका वेळी मृत्यू होतो आहे. त्यामुळे ती सतत त्यांच्या मध्ये जात आहेत. तर हे आणि मग हे अनेक जीव एका वेळी जे सतत जन्म घेणारे आणि सतत मृत्यू पावणारे, तर यांचा प्रवाह कसा आहे, तर त्या प्रवाहाला नद्यांचं वर्णन की नदी कशी वाहते, नद्यांचा कसा प्रवाह असतो, तसा माणसांचा प्रवाह आहे. अनेक ह्या 84 लक्ष योनी ज्या आहेत तसा त्यांचा हा प्रवाह आहे की एका वेळी अनेक जन्म एका वेळी एक लाखोंनी जन्म होत आहेत, लाखोंनी बाहेर पडत आहेत आणि एका वेळी लाखोंनी त्यांच्या मुखात प्रवेश करत आहेत. म्हणजे लाखोंनी एका वेळी मृत्यू सुद्धा होत आहेत. आणि मग हे कसं, मग त्याच्यामध्ये त्यांना कोण कोण दिसत आहे, तर त्याच्यामध्ये त्यांचे लाडके पितामह दिसत आहेत, गुरु द्रोणाचार्य दिसत आहेत, महारथी कर्ण आहेत, सर्व त्यांचे बंधू कौरव आहेत आणि त्यांच्या सुद्धा पांडव पक्षातले सुद्धा काही रथी महारथी आहेत. म्हणजे पांडवांव्यतिरिक्त अनेक योद्धे त्या रूपामध्ये कुठेतरी त्यांना दिसत आहेत. आणि नुसते जे आतमध्ये जाताना दिसत नाही आहेत, तर त्या मुखामध्ये गेल्यानंतर त्यांचा चुराडा होतो आहे. त्या दातांनी भगवंत त्यांचा चुराडा करतो आहे. तर हे कुठेतरी त्यांना दिसत आहे. हे बघून थोडस भयही वाटत आहे. आणि मग त्याच्या पुढे काय होते आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोण हा माताजी, वृषाली माताजी वाचा श्लोक आहे ना हा. म्हणूनच मी श्री भगवानुवाच कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिता प्रत्यनीकेषु युद्धाः. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंताचं हे भयावह बिभत्स रूप पाहून अर्जुनाला प्रश्न पडला आहे आणि ते प्रश्न विचारत आहेत की भगवंत हे काय आहे, हे कुठलं रूप आहे. आणि त्या विश्वरूपातला भगवंत आता बोलतो आहे कालोस्मी. एका शब्दात उत्तर दिलं कालोस्मी. नाहीतर भगवान अर्जुनाने प्रश्न विचारला की भगवंत आतापर्यंत हे 2-2, 4-4, 5-5 लाईनीने श्लोक असतात, आता एका शब्दात उत्तर दिलं कालोस्मी. मी काळ आहे. मी काळ आहे. काळ आहे म्हणजे काळ म्हणजे मी संहारक आहे. मी या सगळ्यांचा संहारक बनून इथे आता आलेलो आहे. ह्या युद्धभूमीवर, ह्या कुरुक्षेत्रावर जेवढे पण आता इथे युद्धासाठी सज्ज झालेले आहेत, तर पांडव सोडले तर बाकी सगळ्यांचा इथे नाश होणार आहे. त्यांचा नाश करण्यासाठी, त्यांचा संहारक म्हणून मी इथे आलेलो आहे. आणि मग काळ म्हणजेच काय की काळ ह्या शब्दाचाच आपण काळ हा शब्द आपण बऱ्याच वेळा काळाचा महिमा, काळ, आपण हा शब्द, तर काळ ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की संहार. आणि मग भगवंताचं हे जे रूप आहे की भगवंताचं जे काळ हे रूप आहे, भगवंताचं संहारक हे रूप जे आहे, हे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भगवंताचा सुदर्शन चक्र जे आहे तर त्याचाच तो विस्तार आहे.
आणि आपल्या श्रीमद भागवतम मध्ये हे खूप छान पद्धतीने त्याचं वर्णन आहे किंवा ते सांगितलेलं आहे की ज्याला आपण वेळ म्हणतो, की काळ म्हणजे वेळ म्हणतो, सारखं आपण घड्याळाकडे बघ, हे बघ. इथे प्रभुपाद खूप छान सांगतात. त्यांच्या प्रवचनात त्यांनी एकदा सांगितलं होतं की काळ, वेळ आपण रोज आपण जेवढे दिवस भगवंताचं नाव घेत नाही आहोत किंवा जेवढे दिवस आपण भगवंत म्हणजे आपल्याला भगवंत कोण आहे आपली ओळख नाही आहे किंवा आपल्याला कोणी सांगितलं तरी आपण विश्वास ठेवत नाही किंवा हे म्हणजे जेवढा आपण वेळ म्हणजे जेवढे सूर्योदय होत आहे, जेवढे सूर्यास्त होत आहेत, तर तसं तसं आपण हळूहळू आपण कुठे चाललो आहे, तर आपण काळाच्या जवळ चाललो आहे, म्हणजे आपण मृत्यूच्या जवळ चाललो आहे आणि आपण आपला वेळ वाया घालवतो आहे. पण ज्या क्षणी आपल्याला हे समजतं की की आपला विश्वास बसतो, आपण भगवंताची भक्ती करायला लागतो किंवा हळूहळू आपण श्रद्धेने आपण भगवंताचं नामस्मरण करतो आहे हे, तर काळ आपल्यासाठी कुठेतरी थांबतो म्हणजे काय, तर आपण त्या भगवंताच्या आपण आपली आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर आपण कुठेतरी लागतो आणि जो मृत्यूचा कुठेतरी आपण वैकुंठधामामध्ये हळूहळू क्रमशः, ते काय लगेच शक्य नाही आहे, पण त्या आपण वाटेला लागतो किंवा त्या आपण मार्गाला लागतो. त्यात आपण पुढे बघूया की इथे भगवंत सांगता आहेत कालोस्मी, मी काळ आहे, मी संहारक म्हणून बनलेला आहे. त्यामुळे तुझ्या डोक्यात जो विचार आहे की नाही मी याला मारलं तर काय होईल, मला पाप लागेल का, मला हे लागेल का, असा कुठलाही विचार करू नकोस. कारण की ही योजना आहे, ऑलरेडी मी ठरवलेलं आहे, माझं प्लॅनिंग झालेलं आहे. तुला फक्त इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. तुझ्या हस्ते यांचा मृत्यू होणार आहे. तर तू नकार दिला, तू नाही म्हटला, तर यांचा मृत्यू अटळ आहे. फक्त मी दुसऱ्या कोणाचं तरी नियोजन करेल. त्यामुळे तू व्यर्थ चिंता करू नकोस. तू फक्त शस्त्र हातात घे आणि ह्या युद्धासाठी सज्ज हो. यांचा विनाश या युद्धभूमीवर ठरलेलाच आहे, असं इथे कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 33. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्गस्व राज्यं समृद्धं मयैवैते निहतः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजना माताजी वाचताय? मी वाचू? बरं, वाचा. म्हणून उठून युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्याच्या पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यासाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. आणि हरे कृष्ण. आता इथे तुम्हाला हे चित्रामध्ये दिसत आहे, एक शस्त्र आहे स्काल्पेल. ते दुधारी शस्त्र आहे. जनरली डॉक्टर लोक जे असतात ते ऑपरेशन थिएटर मध्ये किंवा सर्जरीसाठी वापरतात. दुधारी म्हणजे दोन्ही बाजूला धार असलेलं. माहिती एक सव्यसाची नावाचं एक विशेषण वापरलेलं आहे अर्जुनासाठी. सव्यसाची म्हणजे अर्जुनाकडे ती कला अवगत आहे की तो दोन्हीही हाताने तेवढ्याच चपकलपणे तो बाण मारू शकतो, तो धनुष्य चालवू शकतो. मग तो उजवा हात आहे का डावा हात आहे त्याला काहीही फरक पडत नाही. तितक्याच नैपुण्यतेने, कौशल्यतेने ते शस्त्र चालवू शकतो आणि म्हणून त्यांना सव्यसाची असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत की हे सव्यसाची, तू उठ, युद्धासाठी तयार हो आणि तू केवळ एक निमित्त मात्र आहेस. मी ऑलरेडी त्याची योजना बनवून ठेवलेली आहे आणि ह्या युद्धामध्ये यश तुमचं निश्चित आहे. त्यामुळे कुठलीही काळजी करू नको, कुठलाही विचार करू नको आणि फक्त हे माझ्या आनंदासाठी किंवा माझी योजना आहे आणि तुला फक्त तुझ्या हस्ते ती पार पडणार आहे. तू एक निमित्त मात्र आहेस. तर असा विचार करून तू युद्धासाठी तयार राहा. यांचा इथे संहार होणार आहे हे पूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळे तुझ्या मनात जी चिंता आहे, व्यर्थ चिंता, कारण की आपल्यामध्ये कुठेतरी दडलेला असतो ना मी करता, जो मी करता जो असतो आणि म्हणून ती चिंता दडलेली असते की नाही भोक्तारम यज्ञ
तपसा सर्व लोकही महेश्वरम. तोच नियंत्रक आहे, तोच करता करविता परमेश्वर आहे, असं जेव्हा आपण जेव्हा मानतो, त्याच्याच नियंत्रणाखाली हे सगळं चाललं आहे जेव्हा असं म्हणतो, तेव्हा आपण फक्त निमित्त मात्र आहोत. अशा भावनेने जेव्हा आपण करतो, तेव्हा जी व्यर्थ चिंता जी असते ती निघून जाते, असं कुठेतरी इथे भगवंत अर्जुनाला सूचित करत आहेत. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्ण. हा सुषमा माताजी वाचताय? सुनंदा माताजी, तुमचा हात वर आहे. सुनंदा माताजींचा. ओके, वाचा. हरे कृष्ण. मी वाचते प्रणाली. हो हो, हरे वाचा. कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेला आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर. त्यामुळे युद्धामध्ये तू शत्रूंवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे पुन्हा सांगता आहेत की मग गुरु द्रोणाचार्य असतील, पितामह भीष्म असतील, महारथी कर्ण असतील किंवा अनेक वेगळे योद्धे असतील, यांचा मृत्यू पूर्वीच इथे मृत्यू झाला आहे, म्हणजे त्यांचं मृत्यूचं नियोजन इथे पूर्वीच झालेलं आहे. ते तू आता ते रूपामध्ये भविष्यकाळही दिसतो ना, आणि म्हणून त्यांना ते दिसलं, अर्जुनाला दिसलं की ते कुठेतरी भगवंताच्या त्या महाकाय रूपामध्ये, त्या काळ या रूपामध्ये जात आहेत. आणि म्हणजे त्यांचा मृत्यू इथे ओढवलेला आहे, कारण त्या रूपामध्ये भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ सगळंच दिसत होतं, कारण ते विराट स्वरूप आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की म्हणून तू युद्ध कर आणि त्यांचा वध कर. तू कुठलीही चिंता करू नकोस, व्यर्थ चिंता करू नकोस, म्हणजे शत्रूंवर तू निश्चितच विजय प्राप्त करशील. आणि मग पुढे म्हणता आहेत, आता हे सगळं बघितलं, आता संजय आणि अर्जुन काय म्हणता आहेत पुन्हा एकदा बघूया. हरे कृष्ण. आता कोण वाचता आहे? पुन्हा बऱ्याच जणांचे हात वर आहेत. आता आता माताजी, आता कोणाचा हात वर आहे? सात्विक कोण आहे? हा, तुम्ही आता माझ्या मते पहिल्यांदा हात वर केला होते. वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहेत. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. तुम्ही आदि पुरुष, भगवान, पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. मग एकीकडे हा संवाद सुरू आहे आणि तसाच्या तसा संजय धृतराष्ट्रांना सांगता आहेत आणि सांगता आहेत की अर्जुनाला कापरं भरलेलं आहे, एकदम अंगावर रोमांच उभा राहिलेला आहे आणि सद्गतीत स्वरामध्ये ते भगवान श्रीकृष्णांना पुन्हा आवाहन करत आहेत आणि पुन्हा पुन्हा म्हणता आहेत की एकीकडे खूप आनंद झालेला आहे आणि एकीकडे खूप भयही पसरलेलं आहे. म्हणजे जे भगवंताचे भक्त आहेत किंवा ऋषीमुनी आहे, देवाधिदेव आहे की ज्यांनी यापूर्वी कधीही भगवंताचं रूप पाहिलेलं नव्हतं, विश्वरूप पाहिलेलं नव्हतं, वैश्विक रूप, तर ते बघून त्यांना अत्यानंद झालेला आहे आणि प्रार्थना सुरू केलेली आहे. तर दुसरीकडे दैत्यांना सुद्धा हे रूप, ज्यांच्याकडे दिव्य दृष्टी अशी आहे, त्यांनाही हे दिसलेलं आहे आणि
मग ते घाबरलेले आहेत ते भगवंताचं हे भयभीत रूप बघून, कारण की विश्वरूप जे आहेत ते केवळ आणि केवळ भगवान श्रीकृष्णच प्रकट करू शकतात. तो परमात्मा परमेश्वरच, कारण की ते त्यांचं रूप आहे. बरोबर, कारण ते विश्व सामावलेले आहेत त्यामुळे ते त्याचं प्रकटीकरण करू शकतात. बाकी हा सर्व त्यांचा विस्तार असल्यामुळे हे रूप त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही प्रकट करू शकत नाही. म्हणजे असा चमत्कार कोणी घडवूच शकत नाही. आणि म्हणून हे जे राक्षस जे आहेत ते सुद्धा भयभीत झाले आहेत, की हा नेमकं काय आहे? हा कुठला चमत्कार आहे? हे काय आहे? आणि म्हणून ते घाबरून इकडे-तिकडे पळापळ सुरू झालेली आहे त्यांची, की आता हे आमच्यावर लढाईला आले आहेत का अनेक दैत्यगणांना, असा कुठेतरी प्रश्न पडला आहे. आणि मग दुसरीकडे अर्जुन म्हणत आहेत, की पुन्हा पुन्हा स्तुती करता आहेत, की तुम्हीच देवादिदेव आहात, तुम्ही सृष्टीचे आदी आहात, तुम्हीच अंत आहात. आणि तुम्ही ही संपूर्ण सृष्टी, पराप्रकृती, अपराप्रकृती सर्व तुम्ही तुमच्यानेच व्यापलेली आहे आणि तुम्हीच सर्वांचे आश्रयस्थान आहात. आणि जो तुम्हाला जाणतो, की याच्या पलीकडे दुसरं काही ज्ञान नाही आहे. आणि त्यामुळे ते तुम्हाला जाणलं याचा अर्थ संपूर्ण ज्ञान त्याने अ, ग्रहण केलं आहे असा त्याचा अर्थ होतो. असं कुठे-कुठे एक नाही अनेक स्तुतीसुमनं, अनेक प्रार्थना अर्जुन इथे म्हणत आहेत आणि त्यांना शब्द सुचत नाही आहे. आणि मग पुढे हे म्हणता-म्हणता त्यांना एका गोष्टीची जाणीव झाली आणि मग ते सुद्धा ते भगवंताकडे व्यक्त करता आहेत. हरे कृष्ण. आता कोण वाचत आहे? मी वाचू? हा, वाचा. हरे कृष्ण. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हेच मित्र असे आदराने संबोधले आहेत. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एका शय्येवरती शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमस्त मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युतम, माझ्या त्या सर्व अपराधाला क्षमा कर. हरे कृष्ण. आणि मग हे हरे विश्वरूप कृष्ण. हरे कृष्ण. विश्वरूप बघून अर्जुनाला अचानक जाणीव झाली, अरे हा तर माझा कृष्ण, माझा मित्र, माझा परमसखा, माझा आत्ते भाऊ, ज्याच्याबरोबर मी लहानाचा मोठा झालो. आम्ही एकत्र खेळलो, एकत्र बागडलो, एका ताटात कधी कधी जेवलो, कधी कधी एका शय्येवर आम्ही शयन केलं, म्हणजे एकाच गादीवर आम्ही झोपलो. कधी कधी मित्र आहोत ना, त्यामुळे मग कधी कधी राग मी त्यांनी म्हणजे अर्जुनाने त्यांचा राग त्यांच्यावर कधीतरी रागवले आहेत, कधीतरी काही बोलले आहेत. आणि मग कधी कधी चेष्टा मस्करी केलेली आहे, की मित्र समजून, की आपण जसं मित्राशी आपली वागणूक असते आणि अशा पद्धतीने ते भगवंताशी वागत होते. आणि तोच कृष्ण, तोच मित्र आज त्याचं विश्वरूप पाहून, वैश्विक रूप पाहून अचानक त्यांना, की त्याची जाणीवही नव्हती, की आपल्या सोबत जो वावरतो आहे तो हा परमतत्व ह्या विश्वाचा स्वामी आहे, या तिन्ही लोकांचा स्वामी आहे. आणि म्हणून कुठेतरी ती अपराधी भावना मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणतायत, की मला मला हे माहित नव्हतं किंवा माझं हे अज्ञान होतं आणि म्हणून अज्ञान समजून मला माझ्या ह्या चुकीसाठी, या अपराधासाठी क्षमा करा. आणि असं भगवंताकडे प्रार्थना सुद्धा करता आहात. आणि पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण. आता कोण वाचतंय? मी वाचू मॅडम? हा, वाचा. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे सर्व जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम रूप, भगवान रूप प्रगट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुठेतरी क्षमा मागता आहेत आणि प्रार्थना सुद्धा करता आहेत, की हे रूप बघून खूप आनंद होतो आहे, पण ते रूप जेवढंच मनमोहक, आल्हाददायक, सुंदर असं सच्चिदानंद रूप आहे, तर त्याच्यामध्ये तेवढंच बिभत्स रूपही सामावलेलं आहे, तेवढंच ते भयावहही आहे. आणि त्यामुळे कुठेतरी माझं मन भयाने व्याकुळ झालं आहे, की माझा कृष्ण ह्याही रूपात आहे हे मी नाही पाहू शकत.
आणि म्हणून तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचं पुरुषोत्तम भगवान रूप जे आहे ते माझ्या समोर प्रकट करा. की मला विश्वरूप नका दाखवू, तेवढं रूप दाखवलं तरी बस आहे. पुरुषोत्तम भगवान रूप दाखवा. विश्वरूपाने मला माझ्या मनामध्ये भय निर्माण झालेला आहे. माझे मन कुठेतरी संतुलित व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे मला विश्वरूप न बघता मी पुरुषोत्तम रूप बघून सुद्धा धन्य होईल अशी प्रार्थना करत आहेत. आणि मग अर्जुनच आवडता भक्त, प्रिय भक्त, आणि त्यांनी केलेली प्रार्थना त्याच्यावर भगवंत पुढे काय म्हणत आहेत आपण बघूया. हरे कृष्णा माताजी. आता कोण वाचतंय? हा, प्रिया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. वाचा ना. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमेश्वर श्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हे कुरुप्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे रूप कोणीही पाहिले नव्हते. कारण ध्यानाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तुला आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे आता भगवंत म्हणत आहेत की अर्जुनाने सांगितलं मला पुरुषोत्तम रूप दाखवा. आणि मग भगवंत प्रसन्न होऊन त्यांनी त्यांच्या अंतरंगा शक्तीद्वारे त्यांचं जे विश्वरूप जे प्रकट केलं होतं ते समाप्त केलं. लोअर कसं करायचं? आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं पुरुषोत्तम भगवान रूप म्हणजे त्यांचं जे चतुर्भुज रूप आहे जे आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. हरे कृष्णा माताजी. एक मिनिट. म्हणजे सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे असं हे जे परमात्मा पुरुषोत्तम रूप जे आहे ज्याला चतुर्भुज रूप सुद्धा म्हणतात तर ते भगवंतांनी प्रकट केलं. आणि नुसतं ते प्रकट केलं नाही तर त्याच्यावर भगवंत सांगत आहे तू माझा अत्यंत लाडका आवडता असा भक्त आहेस आणि म्हणून मी तुला हे प्रसन्न होऊन हे रूप दाखवतो आहे. पण हे रूप अगदी हे पुरुषोत्तम रूप जे आहे हे बघण्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या करून सुद्धा ते भल्या भल्याना बघणं किंवा शक्य होत नाही. किंवा मोठी मोठी यज्ञ, मोठे मोठे दानादी कर्म, पुण्यकर्म करून सुद्धा हे रूप बघणं शक्य होत नाही. आणि त्यामुळे तू घाबरू नकोस. तू जे माझं विश्वरूप बघून तुझं जे मन जे अशांत झालेलं होतं तू अजिबात भयभीत होऊ नको, घाबरू नकोस. तुझं माझं हे पुरुषोत्तम रूप बघून नक्कीच तुला शांती मिळेल. तुझं मन शांत होईल आणि शांत चित्ताने माझ्या या रूपाचं दर्शन घे. कारण हे रूप जे आहे हे सहजासहजी कोणालाही मी दाखवत नाही किंवा मी त्या रूपामध्ये प्रकट होत नाही असं भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत एवढं म्हणून भगवंतांनी आपलं हरे कृष्ण माताजी वाचताय. हरे कृष्ण. वाचा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग चतुर्भुज संपुष्टात आणून त्यांनी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयावह झालेला जो अर्जुन होता त्याला ते कुठेतरी धीर देत होते. आणि मग हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, वाचा. वाचू. हरे कृष्ण. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 11.52 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. 11.54
हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसं मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा श्लोक पण घ्या वृषाली माताजी. म्यूट करायचं राहते 54 अनन्यया शक्यः अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण संजना माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जसं भगवंतांनी आपलं विराट रूप संपवून पुरुषोत्तम भगवान रूप म्हणजे चतुर्भुज रूप आणि त्याच्यानंतर द्विभुज रूप प्रकट केलं आणि ते पुरुषोत्तम भगवान रूप होतं ते प्रकट केल्यानंतर ते अर्जुनाला सांगत आहेत की हे रूप बघण्यासाठी अनेक देवदेवता ऋषी मुनी ते कठोर तपश्चर्या करतायत अनेक वर्ष आणि तरी सुद्धा ते त्यांना प्राप्त होत नाही आहे. पण आता हे आणि हे जे चतुर्भुज रूप जे आहे किंवा हे पुरुषोत्तम भगवान जे रूप जे आहे ते केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे. आणि जो ह्या भक्ती मार्गामध्ये किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये त्याची प्रगल्भता आलेली आहे किंवा अशांनाच फक्त हे रूप जाणणं शक्य आहे किंवा असेच लोक जे आहेत किंवा असेच भक्त जे आहेत शुद्ध भक्त जे माझ्या ह्या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतात असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. मग अनन्य भक्ती म्हणजे काय किंवा अनन्य भक्ती योगानेच हे कसं जाणणं शक्य आहे तर हे आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये समजेल की अनन्य भक्ती काय आहे किंवा भक्ती मार्गाचे वेगवेगळे प्रकार काय आहेत टप्पे काय आहेत हे आपल्याला 12व्या अध्यायात आपल्याला समजेल. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मत्कर्म कृन्मत्पर मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः समामेति पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, तू सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो. जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागून निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अनन्य भक्तीमध्ये प्रवेश कोण करू शकतो जणू त्याची व्याख्याच कुठेतरी इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग जो सकाम कर्म तर्कवाद याच्यातून जो मुक्त झालेला म्हणजे भौतिक जगापासून जो अनासक्त झालेला आहे तर असा जो कोणी जो सर्वांशीच सर्व प्राणी मात्रांशी किंवा सर्वांशीच तो जे मित्रत्वाचा असा भाव आहे तर तो निश्चितच ह्या आध्यात्मिक प्रगती करू शकतो आहे असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आणि मग अनन्य भक्ती काय आहे किंवा ते भक्तीचे वेगवेगळे टप्पे काय आहेत प्रकार काय आहेत ते आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. मागच्या अध्यायामध्ये आपण बघितलं किंवा त्याचं हा जसं नाव आहे त्याच पद्धतीने वैश्वरूप भगवंताचं विश्वरूप जे आहे वैश्विक रूप ते कुठेतरी अर्जुनाने विनंती केली आणि अर्जुनाने विनंती केल्याबरोबर भगवंतांनी त्यांचं वैश्विक रूप प्रकट केलं. आणि म्हणजे वैश्विक रूपामध्ये सर्वच रूप सामावलेली होती आणि मग त्यामुळे त्या भगवंतांचं जे बिभत्स असं एक रूप जे होतं भयावह रूप तर आणि मग ते रूप बघून अर्जुनाला प्रश्न पडला की हे नेमकं काय आहे. तेव्हा भगवंत म्हणतायत कालोस्मी, हो मीच काळ आहे, मीच संहारक आहे असं म्हणून कुठेतरी त्यांनी अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर दिलं. आणि मग त्याच्यानंतर भगवंत त्या रूपावर प्रार्थना करत आहेत आणि भगवंतांनी आपलं पुरुषोत्तम रूप आणि नंतर द्विभुज रूप प्रकट करून कुठेतरी अर्जुनाचं जे प्रार्थना स्वीकारली आणि त्यांचं जे मन कुठेतरी चिलबिचल झालं होतं किंवा मन भयभीत झालं होतं तर ते शांत केलं. आणि इथेच आता आपला अध्याय संपला आहे. पण अध्याय संपताना भगवंतांनी सांगितलं की अनन्य भक्ती काय आहे किंवा तर ते त्याच्यासाठी आपल्याला
उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचं आहे की अनन्य भक्ती योग काय आहे. तर इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.